या इथं तुला जास्त त्रास आहे, इथं जास्त त्रास आहे, त्यानंतर इथं जास्त त्रास आहे है ना, आणि इथं जास्त त्रास आहे, बरोबर ना? बघ इकडं इकडं जास्त त्रास आहे, डाव्या पायात, उजव्या डाव्या दोन्ही पायात त्रास आहे. मोकळं सोडायचं शरीर, हा एकदम मोकळं सोडायचं. मोडलं का रे? मोकळं सोड शरीर, हा काहीच करू नको. श्वास घे मोठा, सोड, घे परत एक, सोड, श्वास घे, सोड, घे, सोड. मोकळं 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 सोडून दे, काहीच करू नको. एक अंगावर झोप असं, सरक पुढे ये अजून पुढे तुला काय सरळ. हा वरचा पाय थोडा वाकवा असं, असं, शाबास. हात दाखव थोडा असं हो. हा बस, हे कोपर धर असं, आणि खालून हे कोपर धर, रिलॅक्स झोप एकदम. हा एक श्वास घे मोठा, सोड, घे परत, सोड, हळू श्वास घे मोठा, हा सोड, ठीक. तिकडच्या अंगावर मोडलं का? तिकडच्या अंगावर सर का, श्वास घे एक मोठा, सोड, घे, सोड, आता हळूच मोठा श्वास घे, हा सोड, सोड श्वास, अजून एकदा सोड, सोड, बस, झोप सरळ. मोकळं सोड एकदम. हा कसं वाटतंय? बरं वाटतंय? तिकडं तोंड कर आता माझ्याकडे. एक पाय छोटा मोठा आहे काका, इकडं बघा. हा पाय जो आहे ना, हा छोटा आहे, हे बघा दोन्ही अंगठ्या बघा. हा पाय छोटा आहे, हा पाय मोठा आहे. ते शिर दाबल्यामुळे होते तसं. आता पहा, चला सरळ. ढिल्ला सोड पाय, ढिल्ला सोड. ये खाली घेऊन चल. पाच सरळ.
तुझं ठेव. तुझं ठेव. बस. उभं राहा. माझ्या हातावर हात धर. पुढे चालतो बस. आता मी माग सरकल बर का. तुझं सगळं ओझं माझ्या अंगावर टाकून द्यायचं असं. हा, पाय जागेवरच ठेवायचे, पाय हलवायचे नाही. हा, फक्त ओझं टाकायचं अंगावर. पाय राहू दे, पडत नाही. राहू दे राहू दे. श्वास घ्या मोठा. सोड. बस झालं.